नमस्कार, आपण पाहत आहात अमरावती सिटी न्यूज। भातकुलीवासियांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे। राज्यात राबवण्यात आलेल्या माझी वसुंधरा अभियानात भातकुली राज्यात 8 क्रमांकावर तर अमरावती विभागात पहिल्या स्थानावर। माझी वसुंधरा ही स्पर्धा राज्यात पहिल्यांदाच राबवली गेली असून ती 1500 गुणांची होती व यात नगर पंचायत भातकुलीने 629 गुण प्राप्त करून पहिल्याच प्रयत्नात मोठे यश मिळवले आहे। पहिल्या व अंतिम फेरीचे गुण एकत्रित करून माझी वसुंधरा अभियान माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली ऑनलाइन पद्धतीने बक्षीस वितरण सोहळा संपन्न झाला। यात भातकुली नगर पंचायतने 132 नागरिक स्थानिक स्वराज्य संस्थांपैकी राज्यात 8 क्रमांक प्राप्त केला व अमरावती विभागात प्रथम क्रमांक पटकावला असल्याची माहिती मुख्याधिकारी कुमारी करिश्मा वैद्य यांनी दिली आहे। निसर्गाशी असलेली कटिबद्धता व त्यासंबंधी पृथ्वी वायू जल अग्नि आणि आकाश या पंचतत्वावर पर्यावरण व वातावरणीय बदल तत्वाशी संबंधित झाडे लावणे, वनीकरण करणे, घनकचरा व्यवस्थापन इत्यादी नैसर्गिक उपक्रम नगर पंचायत भातकुली तर्फे राबवण्यात आले। 2 ऑक्टोबर 2020 ला सुरू झालेल्या माझी वसुंधरा या अभियानात एकूण 132 नगर पंचायत यांनी सहभाग घेतला होता। 5 जून 2021 ला जाहीर झालेल्या निकालामध्ये नगर पंचायत भातकुलीने राज्यातून 8 तर जिल्ह्यातून 1 क्रमांक मिळवला आहे। भातकुली नगर पंचायतच्या मुख्याधिकारी कुमारी करिश्मा वैद्य, माननीय नगराध्यक्ष सौरेखा दिनेश पवार, माननीय उपाध्यक्ष गिरीश कासट व इतर सन्माननीय नगरसेवक, नगरसेविका कार्यालय अधीक्षक व माझी वसुंधरा अभियानचे नोडल अधिकारी मयूर बेहरे, लेखापाल सौ वैशाली मोहोड व नगर पंचायत भातकुलीचे कर्मचारी विजय महल्ले, देवेंद्र इंगोले, संतोष केतकर, दीपक रेहपाडे, अमर मुळे, निखिल रामेकर, श्रीमती सुलभा रामेकर, विष्णू तराडे, अजय भडके व सामाजिक संस्था, शहरातील नागरिक अशा सर्वांच्या प्रयत्नांचे हे यश आहे। चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह। तोपर्यंत पाहत रहा अमरावती सिटी न्यूज।